हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, पुंडलीक वरदे हरि विठ्ठल श्रीनामदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय, सच्चिदानंद रामदास भगवान की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही। मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा गाय दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वराबा तू घाल पोटी। जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कार होणे आता। आपुल्या हिता तो असे दागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मद घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग जगत वंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा असून, संत तुकाराम महाराज त्या अभंगात काय म्हणतात कि जे स्वतःच्या कल्याणासाठी जागृत आहेत त्या जागृत आहेत ती व्यक्ती त्यांचे माता पिता धन्य आहेत, तर त्या माणसाला धन्यता न देता तुकाराम महाराजांनी त्यांच्या माता आणि पिता यांना धन्यता दिली आहे। प्रथम धन्य माता पिता, तर माताच का, तर शास्त्रामध्ये मातृदेव भव पितृदेव भव म्हणून मातेला प्रथम स्थान दिले आहे। नंतर कुळी कन्या पुत्र, येथे ही कन्येलाही प्रथम स्थान दिलेले आहे। तर का, स्त्री ही 42 कुळांचा उद्धार करते, माहेरचं 21 कुळ आणि सासरकडचे 21 कुळ, तसं पुरुष हे फक्त 21 कुळांचा उद्धार करतो। तर स्त्री ही मध्ये खूप सहनशीलता असते, तर त्यासाठी एक उदाहरण देते। एक लहान बाळ बाहेर बागडत असत, खेळत असत, मातीत खूप लोळलेला असतो, त्यांनी शी पण केलेली असते आणि नाकातून त्याचं वाहिलेलं असतं, तर त्याचे पप्पा जवळ असतात, तर त्यांनी त्याच्या वडिलांकडे पाहिल्यावर तो पळत पळत बागडत बागडत त्यांच्याकडे जातो, पण त्याचे वडील त्याला प्रथम घेत नाही। का, तर कारण तो मलिन झालेला असतो। तर त्याच्या मातेला तो त्याचे वडील त्याच्या मातेला बोलवतात आणि म्हणतात त्याला घेऊन जा पहिले, तर ती माता त्या बाळाला घेते आणि स्वच्छ करून कपडे स्वच्छ घालते, मग ते वडील त्याला घेतात। तर इथे सांगायचं तात्पर्य काय, तर आई ही काय करते, मुलाला स्वच्छ करते, तसंच देव ही दुर्जनांना जवळ करतात आणि संत हे मलिन झालेला असतो, आपण मलिन झालेलो आहे आणि जर आपण संतांच्या सहवासात गेलो, संत हे मायेचं
मायेच्या रूपात आहे आपल्या याच्यात. तर संत हे आपल्याला मलिन झालेला असतो ते आपल्याला समाजात कसं वावरायचं ते संत लोक सांगतात. तर हा अभंग तुकाराम महाराजांचा आहे. तर मी तुकाराम महाराजांचे काही अनुभव सांगते त्यांच्या आयुष्यात घडले. तुकाराम महाराजांचं पहिलं लग्न झालेलं होतं पण ती पत्नी अन्न अन्न करून ती मेली. नंतर त्यांनी दुसरं लग्न केले, त्यांचं नाव जिजाऊ आवली. तर ती आवली तुकाराम महाराज तुकाराम महाराज जिथे जिथे जायचे तेथे ते भाकरी घेऊन जायचे. आणि महाराजांनी एक घास घास खाल्ल्याशिवाय माऊलीने कधीच अन्नाचा घास घेतला नाही. तर महाराज म्हणायचे, जर तुला शोधायचे असेल तर तू जेव्हा कानाला तिथे तुला विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला किंवा पांडुरंग पांडुरंग असा आवाज आला तर तू समज की मी त्या वाटेने आहे. तेव्हा त्या वाटेने जात असताना आवलीच्या पायात काटा घुसतो. तर तो खूप आत गेलेला असतो काटा. तिला काटा हा गुरख्याच्या वेशामध्ये येतो पण देवा कसा आहे, त्याला जर काटा काढायचा असेल तर तो कसाही काढू शकतो. देवाचा कोणाचा काढायचा असेल तर देव हा कसाही काटा काढू शकतो. नंतर न तो गुरख्याच्या रूपात घेतलेला देव तो आवलीचा पाय घेतो जवळ आणि मांडीवर घेतो आणि तो काटा काढतो. आणि अक्षरशः त्या देवाच्या डोळ्यात पण पाणी येतं. ह्या माऊलीमुळे आज संत तुकाराम महाराज नामस्मरण करतात. तर तुकाराम महाराज कुठे कुठे जायचे, भामचंद्र डोंगर, भंडारा डोंगर, घोरवाडा डोंगर, तिथे नामस्मरण करायला जायचे. तिथे तिथे आवली आपला भाकरी घेऊन त्या महाराजांजवळ जायची, त्यांना खाऊ घालायची, मगच ती स्वतः खायची. आणि म्हणून पहिले दर्शन हे आवलीला दिले देवाने. का तर तिथे पतिव्रता होती, ती सत्य पतिव्रता होती. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता तेथे देवा तिथे तिची देवावरी देवावरी सत्ता. तुकाराम महाराजांना इतका त्रास दिला लोकांनी समाजाने की ते जेव्हा स्वतः अभंग लिहू लागले तर ते लोकांना सहन झालं नाही. त्यांनी त्यांच्या ते अभंग लिहिले, सगळे गाथा उचलले आणि पाण्यात सोडून दिले. इतका त्रास दिला महाराजांनी. आणि आपल्याला आपण सहज करू शकतो हे नामस्मरण, तरी करत नाही याचं वाईट वाटतं. तर तुकाराम महाराजांनी लोकांची नंतर गाढवावरती धिंड पण काढली. तर तुकाराम महाराजांना त्याची वाईट वाटली नाही की माझी गाढवावरून धिंड काढली. तर त्या लोकांच्या पायात चप्पल नाही, वाहन नाही, त्याचे त्या तुकाराम महाराजांना हे वाटत होते, दुःख वाटत होते त्यांच्या पायात चप्पल नाही आणि ते माझी धिंड काढत होते. तर तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये पहिलं आपुल्या हिता जो असे जागता, सरळ सरळ भावार्थ सांगते, जो आपल्या कल्याणासाठी जागृत आहे तो जागृत आहे त्याची आई माता धन्य आहे असं तुकाराम महाराजांना म्हणायचे. आणि कुळी कन्या पुत्र म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सद्गुणी मुले जन्माला येतात त्याचा देवाला खूप खूप आनंद होतो. आणि जिथे गीता भागवत श्रवण केले जाते तिथे त्या व्यक्तींचे जे करतात ते त्यांचे तुकाराम महाराज म्हणतात, मला सेवा घडायला पाहिजे तर माझ्या भाग्याला पार उरणार नाही. आणि प्रत्येकालाच वाटत असतं ना की आपण श्रीमंत व्हावं, पुण्यवान व्हावं, निर्भय असावं, भांडण तंटे नसावे कोणाशी. तर त्यासाठी काय करायला पाहिजे, श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही गरिबी हटवायला पाहिजे. आणि पुण्यवान व्हायचे असेल तुम्हाला तर तुम्ही तुमचे पाप संपवायला पाहिजे. आणि जर भांडण तंटे तुम्हाला नको असतील तर वायफळ आणि फालतू काही बडबड असेल ती बंद करायला पाहिजे. आणि नंतर न पुण्यवान आणि निर्भय व्हायचं असेल तर तुम्ही जागे राहायला पाहिजे. तरच तुम्ही हे चारही आपल्या आतमध्ये करू शकता. धन्य माता पिता, मातेला स्थान दिले. नंतर न गीता भागवत, गीता भागवतच का तर गीतामध्ये गीतेमध्ये कसे जगायचे, आपल्याला जन्म दिला नंतर मृत्यू दिला. जन्म आणि मृत्यूमध्ये जो काळ आहे तो म्हणजे आयुष्य. पण जन्म आल्यानंतर ते जगावं कसं हे गीतेत दिलेलं आहे. आणि भागवतामध्ये मरावे कसे हे दिलेलं आहे. म्हणून संत तुकाराम महाराजांनी गीता भागवत याचा उल्लेख केलेला आहे. आणि प्रेम म्हटलं की माता येते, पतिव्रता म्हटलं की सीता येते, आणि शास्त्र म्हटलं की गीता येते. आणि पहिल्या चरणामध्ये हित, आपले हित
तर तुकाराम महाराज म्हणतात हित कशात आहे तर नामात आहे. तर ते कसे हे दृष्टांताच्या मार्फत मी सांगते तुम्हाला. तर एक गाव असते छोटे आणि तिथे एक नास्तिक माणूस राहत असतो. तर तो शहरात कामाला जात असतो रोज नित्यनेमाने. तर त्याचा नित्यनेम चालू असतो, रोज सकाळी उठायचं, कामाला जायचं, घरी यायचं. तो देवाचं कधीच नाम घेत नव्हता. नंतर ना लहानपणी त्याला एकदा आजोबांनी सांगितलेलं असतं, आपल्या इथं वाड्यात जाताना एक झाड आहे तिथे भूत आहे. तर एकदा तो रात्रीचा येत असतो कामावरून आणि त्याला आजोबांनी सांगितलेलं आठवतं. तर मग त्याला मनात भीती राहते, आता या झाडावरती भूत आहे का. मग तो पुढे पुढे जातो हळूहळू. नंतर ना त्या झाडावरती दोन माकडे असतात, ते इकडून तिकडे उडे मारतात. त्याच्यामुळे पूर्ण पालन त्या हल्ल्यावरती तो खूपच घाबरतो, त्याला काहीच सुचत नाही, घाम वगैरे फुटतो. नंतर ना थोडा पुढे जातो, नंतर खरंच त्याला एक भूत पकडतो. थोडा वेळ जातो, दुसरा भूत येतं, त्याच्याजवळ येतो. तो म्हणतो आता मी तुला खाणार. तर त्याला कुठून तरी सुस्त पटकन तो म्हणतो अरे तुम्ही मला कच्चं का खाता, भाजून का, माचीस घेऊन या. मग तेव्हा ते गावात जातात, त्यातला एक जण म्हणतो मी गावात जातो माचीस घेऊन येतो, तू ह्याला धरून ठेव. ते एक जण गावात जातो आणि पहिल्यांदा गेल्या गेल्या हनुमानाचं मंदिर असतं, तिथे भजन चालू असतं, रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे. त्याने ते ऐक न ऐकतात कानावर पडलेलं असतं, तो तिथूनच पळत सुटतो आणि तिथे येतो त्या माणसाजवळ आणि त्या दुसऱ्या भूताला सांगतो अरे तिथे ते चालू आहे. ते म्हणजे काय, तर तो पहिला भूत ज्याने पकडलेला असतं त्याला पण वाटतं की अरे ते म्हणजे काय. मग तो म्हणतो की अरे मी ते म्हणू शकत नाही, आपण लगेच मरून जाऊ इथे, गळून खाक होईन आपला. तर त्या माणसाला पण डोक्यात क्लिक होती की अरे हा हे दोघं जण काय बोलतात. तर ते जागृत होतो आणि तो म्हणतो की मी ते म्हणत नाही, तर मला सोडून द्या, पटकन सोडून द्या मला, मी नाही तर ते म्हणत. तर ती दोघं भूत घाबरतात, कारण जर यांनी ते म्हणले तर आम्ही इथं दळून मारणार. तेव्हा त्या माणसाला सोडून देतात. तो माणूस घाबरत घाबरत गावी जातो. त्या गावात गेल्या गेल्या त्याला समजतं की मंदिरात काय चालू आहे, तर भजन चालू आहे रामकृष्ण हरी. तर त्या माणसाला जाणीव होती की ह्या रामकृष्ण हरी ते म्हणजे काय. रामकृष्ण हरी सिद्धांत असा आहे की रामकृष्ण हरीमध्ये इतकं पॉवर आहे की भूत पण घाबरतात त्याला. तर आपल्याला जर सद्गुरूंनी जे नाम दिलंय त्यात किती पावर असेल त्याचा पण विचार केला पाहिजे. तुका म्हणे येथे अनुभवाप्रमाण शब्दाचे गौरव का म्हणे. तर आता वारी चालू आहे आपली, घरगुतीच वारी चालू आहे कोरोनामुळे, तर आपण घरीचे. तर माझी तशी 13व्या वर्षीच वारी झाली असं मला म्हणायला पाहिजे. महाराजांना पण आठवत असं, आपण एकदा पुण्यात श्रीपद बाबांच्या कीर्तनाला गेलो होतो आणि रामदास बाबांचं बारके बाबांचं प्रवचन होत, 9 ते 11 कीर्तन होत. तिथून निघालो आपण एसटीने निघालो. मुंबई पुणे एसटी पकडली आपण. नंतर ना कासरवाडीत उतरलो आपण, तेव्हा तर गाड्या नव्हत्या. महाराज म्हणले आपण कीर्तन बचत करत जाऊ, चालत चालत जाऊ. तेव्हा माझी पहिली वारी घडली 13व्या वर्षात. पूर्ण असा मला पंढरीच्या वारीचा अनुभव कधीच भेटला नाही. पण कासरवाडी ते भोसरी माझी वारी आयुष्यभर लक्षात राहणार आहे माझ्या. तर तुकाराम महाराज काय म्हणतात, आपल्या हिता जो असते जागता, आपल्या हितासाठी जो जागा आहे त्याचे माता पिता धन्य आहे. तर याच्यात चार प्रकार पडतात हितामध्ये. काहींना हित कळतं तर जागे नसतं. तर
काहींना जागे असतात तर हित कळत नाही, तर काहींना हितही कळत नाही आणि ते जागेही नसतात. तर चौथा वर्ग असा आहे की त्यांना हितही कळतं ते जागेही असतात, तर त्यामध्ये त्या वर्गामध्ये संत मंडळी असतात. म्हणून माऊली म्हणतात नित्यनेम नामे तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभता याजवळ. नित्यनेम ठेवला तर आपल्यात किती बदल होतो आणि किती त्याचा आपल्याला फायदा होतो लाभ होतो याच्यासाठी मी एक दृष्टांत सांगते. एक तरुण मुलगा असतो आणि त्याने कीर्तनात ऐकलेलं असतं की माऊलींनी सांगितले ते ऐकावं, गळ्यात माळ घालावी, गोपी चंदन किळा घालावा, तुळशीला पाणी घालावे. मग नंतर न तो ठरवतो की आपण पण तसं करायला पाहिजे, म्हणजे नित्यनेम केला तर आपल्याला पण काहीतरी लाभ होणार आहे असं सांगितले कीर्तनात, मग आपण हे करायचं. नंतर न तो ठरवतो की माळ तर मी घालू शकत नाही का, तर मला माझी तरुण मंडळी आहेत, बाकीची मित्र नातेवाईक समाज आहे, तो मला हसेल का काय अशी त्याच्या मनात हे असत शंका असते. तर मग तो काय म्हणतो की मी तर नाही घालणार माळ, पण योगायोगाने त्याच्या घरापुढे कुंभार राहत असतो, त्या कुंभाराच्या गळ्यात माळ असते आणि तो नित्यनेमाने गोपीचंदन किळा लावत असतो आणि तुळशीला पाणी घालत असतो. तर तो म्हणतो की आपण एक महिनाभर ह्या कुंभाराला बघूया आणि बघू आपल्यात काय लाभ होतोय तो ठरवतो. तर रोज तो तुळशीला पाणी घालायला आला कुंभार की तो व्यक्ती तरुण मुलगा त्याचा कपाळाचा गोपीचंदन किळा बघायचा आणि नंतर न माळ बघायचा गळ्यातली, त्याला धन्य वाटायचं, तो आत निघून जायचा. असे 28 दिवस होतात, रोज त्यांचा नित्यनियम चालू राहतो. नंतर न दिवाळीचा सण येतो, दिवाळीच्या सणासाठी तो लवकर उठतो कुंभार, त्याला खूप कामं येणार असतात ना, दिवे बनवा पणत्या बनवा, त्याच्यासाठी तो कामे जास्त येणार म्हणून माती आणण्यासाठी घराच्या बाहेर लवकर पडतो. जो नित्यनेम असतो त्याचा तुळशीला पाणी घालण्याचा, त्याच्या आधी तो लवकर उठून सगळं करून तो लवकर निघून जातो. नंतर तो तरुण मुलगा येतो त्याच्या टायमिंगला, बाहेर येतो बघतो तर काय अजून तो कुंभार तर काय येईना पाणी घालेल, खूप वेळ जातो तरीही तो येईना म्हणून त्याला राहुलं नाही, तर तो त्यांच्या घरी जातो कुंभाराच्या. आणि कुंभाराला त्या घरात गेल्यावर मावशीनं म्हणतो, मावशी ते कुंभार काका कुठे आहेत, तर ते म्हणतात की अहो ते तर गेले, त्यांचं काम होतं माती आणण्यासाठी, ती लवकर गेले. तर तो म्हणतो मला पत्ता सांगा, मी जातो त्यांना भेटायचं माझं काम आहे. तर ती मावशी का सांगतात इथे इथे जा तिथं भेटतील तुम्हाला. तर तिकडे त्या गोरा कुंभाराचं काम चालू असतं, गोरा कुंभार नाही सॉरी कुंभाराचं काम चालू असतं माती खणण्याचं, खणत असतो आणि खणता खणता त्याला धनाची पेटी भेटते. आणि तेवढ्यात तिथे तो तरुण मुलगा पण पोहोचलेला असतो आणि त्याला ते गोपीचंदन किळा तो पाहतो आणि गळ्यातली माळ पण पाहतो आणि तो जोरात आनंदाने ओरडतो, मी पाहिलं पाहिलं म्हणून. तर त्या गोरा कुंभाराला ते सॉरी कुंभाराला वाटतं की ह्यांनी माझी धनाची पेटीच पाहिली. तो कुंभार म्हणतो अरे इकडे इकडे, तो तरुण मुलगा निघून जातो, त्याचं काम झालेलं असतं ना, माळ पाहिलेली असते आणि गोपीचंदन किळा पाहिलेला असतो. तर तो म्हणतो अरे इकडे इकडे, तू यातला अर्ध घे पण लोकांना कोणाला सांगू नको की आम्हाला भेटलंय म्हणून. पण आता दृष्टांत संपला, सिद्धांत काय, तो व्यवहाराने विचार केला तर नित्यनेमाने जर इतका लाभ होत असेल तर आपण आपल्याला जे सद्गुरूने नाम दिले ते जर नित्यनेमाने केलं तर आपल्याला किती लाभ होईल फायदा होईल याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. जसं समजा आई कुठेही असेल आणि बाळ दुसरीकडे असेल, बाळ जर रडू लागलं तर आई पटकन येते ना, पटकन येणार आईला, आई बाळाला उचलणार. तसं आपण भक्त रडल्यावरती देव का नाही येणार, निश्चितच येणार, शंकाच नाही त्याच्यात. खूप आनंद आहे या नामात ना, खूप आनंद आहे बाबांच्या सोहळ्यात पण खूप आनंद आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, खूप आनंद आहे बाबांच्या सोहळ्यात खरंच. आणि बाबा घरी यायचे, यायच्या आधी त्यांनी कोणाला त्रास दिला नाही कधी, टायमिंग द्यायचे एक आणि दोन तास आधी हजर असायचे, का तर माझ्या साधकांना त्रास नको म्हणून, मला घ्यायला येते त्यांना त्रास होईल म्हणून. कधीच बाबांनी सांगितलं नाही की मी हा या टायमिंगला येणार आहे, तेव्हा कधीच येत नव्हते, आधीच यायचे आम्ही विजय. आम्ही लगेच सगळ्या साधकांना सांगायला जायचो बाबा आलेत घरी, बाबा आलेत घरी.
आनंद आहे खरंच. पण आजकालची नवीन पिढी दारूच्या व्यसनाकडे चालली. दारूच्या व्यसनाने खूप खूप जणांचं हे उद्ध्वस्त झालेली आहे घर. का विचार करत नाही तो मंडळी. आणि अशी नाशा काय करून उपयोग आहे की जी आता घेतली सकाळी घेतली तर संध्याकाळी जाईल, किंवा संध्याकाळी घेतली तर सकाळी जाईल. अशी नाशा घेऊन काय उपयोग आहे. ही नामाची नाशा घेऊन बघा. ऐसी नशा है हरी नाम की जरा पी करके देखो. कोण कोण नाही या नशेमध्ये, कोण कोण नाचले. संत मीराबाई नाचल्या, मुक्ताबाई नाचल्या, धनाबाई नाचल्या, खूप जण या नामामध्ये नाचले. नाचुंगी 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 मैं तो हरी नाम हरी गुण गावत नाचुंगी. मैं तो हरी गुण गावत नाचुंगी. बाबा नेहमी सांगायचे चांगला विचार केला तर, चांगला विचार केला तर काय होईल. जसं रीत रीत कशी सांगायचं ते सांग, रीत बद्दल सांगते. आता बाबा नेहमी सांगायचे रीत. जसं दुधामध्ये लोणी आहे का, नाही आहे, पण त्याला रीत आहे ना. दुधापासून लोणी बनवायचं असेल तर त्याला रीत आहे. तसं हरिनाम जर घ्यायचं असेल तर त्याला पण रीत आहे. आणि ती रीत फक्त सद्गुरूंकडून आपल्याला मिळते. आणि ती रीत जर आपल्याला समजली नामाची रीत तर काय होईल. संत संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज तळून जाईल. काहीच वासणारच नाही जर संतांचे नाम आपण घेतले तर, काहीच वासणारच नाही. तो पांडुरंग आपल्याला कधी आणि कसा भेटल ते पण सांगू शकत नाही. तर त्याच्यावरती एक सत्य घटना आहे, ती मी सांगणार आहे तुम्हाला. ती वृंदावनला घडली होती, वृंदावन शहरामध्ये. तिथे मोहन नावाचा शेतकरी होता. त्याला 5 मुली होत्या. 4 मुलींची लग्न झाली होती. तर नंतर ना 5व्या मुलीचं लग्न येतं, पण त्याचा पैसा संपलेला असतो. तर करायचे काय, तर तो सावकाराकडे जातो. सावकाराला म्हणतो, माझ्या मुलीचं लग्न करायचंय, माझं शेत मी तुमच्या नावावर करतो, पण मला पैसे द्या. तर तो सावकार म्हणतो, पैसे तू नावावर करू नको देऊ, फक्त लेखी लिहून दे की असं असं करेल म्हणून, शेती तुमच्या नावावर देईल, पैसे दिले नाही तर. आणि मुलीचं लग्न करायचं असेल तर बापाने जर कर्ज काढलं तर ते कसंही फिटतं असं लोक म्हणतात. आणि हाय हे खरं आहे. त्याच्यावर एक सांगते मी. एक प्रेत असतं, प्रेत चाललेलं असतं. पुढे मुलगा, त्या प्रेताचा मुलगा मुलगा आहे, तो मडकं घेऊन चाललेला असतो. 4 जण प्रेत घेऊन चाललेले असतो. तिकडून एक माणूस येतो आणि तो म्हणतो, हे प्रेत कोणाचे. त्यांनी नाव वगैरे सांगितल्यावर ते म्हणतात, ह्या माणसाकडे माझे 50 लाख रुपये. सगळेजण घाबरतात, हा माणूस असं काय म्हणतो. तर ते सगळं ऐकल्यावर, 50 लाख म्हणल्यावरती ते 4 जण प्रेत खाली ठेवतात, पळून जातात. कारण 50 लाख कोण देणार ना. आणि जो मुलगा असतो त्यांनी पण ऐकलं तर ह्या 4 जणांच्या आधीच हा पळून गेलेला असतो. कारण कोण देणार हे 50 लाख रुपये. तर हे मुलीला समजत असतं की हे प्रेत आता आहे इथे. मुलगी धावत पळत येते आणि तो माणूस तिथेच थांबलेला असतो. तर त्या मुलीने अंगावरचे मंगळसूत्रासकट जेवढे रागीने तेवढे त्या माणसाला दिले आणि म्हणले, माझे प्रेत असे ठेवू नका वडिलांचे प्रेत माझे. तेव्हा तो माणूस म्हणतो, अरे मुली इकडे तू, हे ह्याच्याकडे माझे 50 लाख नव्हते, तर त्या माणसाचेच माझ्याकडे 50 लाख रुपये होते. ते मी द्यायला आलो होतो, पण त्या माणसाने मला सांगितलं होतं, माझ्या खऱ्या वारसदाराला तू हे पैसे दे. तर खरी वारसदार तू आहे म्हणून मी तुला देणार आहे ते पैसे. म्हणून मुलीच्या लग्नासाठी जे कर्ज काढलेलं असतं ते कधी राहत नाही, ते कधी ना कधी फिटतच. तर आपण इकडे वृंदावनच्या मोहन शेतकरीकडे येऊया. त्या शेतकरीच्या पण मुलीचं लग्न असतं, 5व्या मुलीचं. तर तो पैसे घेतो त्या सावकाराकडून आणि लेखी लिहून देतो सावकाराला की माझी जमीन मी तुझ्या नावावर करणार, पैसे नाही दिले तर. नंतर ना तो घरी जातो, लग्न वगैरे होतं. तो भरलेल्या अंतकरणाने आपल्या मुलीला सासरी पाठवतो. असे काही दिवस जातात, ते दोघं नवरा बायको एक दिवस जेवण करतात, एक दिवस फक्त पाणी पितात, 6 महिने असे करतात. आणि पैसे साचवतात,
पैसे साचून ते सावकाराला तो माणूस देऊन टाकतो. नंतर ना तो सावकार तो माणूस घरी येतो. घरी आल्यानंतर असे 4-5 महिने निघून जातात. असं चालता चालता सावकाराला तो शेतकरी दिसतो, मोहन शेतकरी. तो सावकार म्हणतो, अरे माझे पैसे नाही दिले तू. तर तो शेतकरी म्हणतो, असं काय करता सावकार, तुम्हाला तर मी पैसे घरी आणून दिले. तर तो म्हणतो, नाही दिले. नंतर न तो घरी निघून जातो आणि नंतर न खटला करतो. त्या शेतकरीवरती तो कोर्टामध्ये खटला दाखल करतो. नंतर ना तिथे त्या मोहन शेतकरीला कस्टडीत उभं केलं जातं. तर तो जज विचारतात की तू यांच्याकडून पैसे घेतले का सावकाराकडून. तर तो म्हणतो, हो. मग तू ते परत केले का. तर तो होच म्हणतो, कारण गरीब कधी खोटं बोलत नाही. त्यांनी तो हाच म्हणला. नंतर न म्हणले की हे तर सावकार म्हणतात की तू पैसे नाही दिले. नंतर ना टाइम संपतो, परत पुढची तारीख पडते. नंतर ना त्या जजला मनात कुठेतरी वाटते की हा शेतकरी खरंच मनापासून खरं बोलतोय. नंतर ना त्या कस्टडीत असताना तो शेतकरी म्हणतो की जज साहेब, तुमची शपथ घेऊन सांगतो मी सावकाराला पैसे दिले. नंतर ना तो बाजूला घेतो त्या शेतकरीला आणि नंतर ना त्याच्या पण डोळ्यात पाणी येतं. म्हणतो, अरे इथं शपथ वगैरे काही चालत नाही, इथे कायद्यानेच बोलायला लागतं, त्याच्यामुळे मी काहीच करू शकत नाही. जेव्हा तू पैसे दिले तेव्हा कुणीतरी होतं का. तर तो शेतकरी म्हणतो, नाही. तर तो म्हणतो, अरे वेड्या, कुणीतरी साक्षीदार ठेवायचा पैसे देताना. तर म्हणतो की नाही, कुणीच नव्हतं. नंतर 5 मिनिटांनी त्याचं अंतकरण खूप भरून येतं आणि तो जोरात म्हणतो, विठ्ठल दळी सळी भरला. नंतर ना तो जजला सांगतो, हो बाकी बिहारी होता साक्षीदार. तर ते कायद्याने माणसाला पाठवतात गावात की बाकी बिहारी कोण आहे, त्याला ह्या तारखेला हजर करा. नंतर ना ती तारीख येते. त्या तारखेला जजच्या तिथला माणूस जोरात म्हणतो, बाकी बिहारी हजीर हो. एकदा म्हणतो, दुसऱ्यांदा परत म्हणतो, बाकी बिहारी हजीर हो. दुसऱ्यांदा म्हणतो. सगळी लोक त्या दरवाजाकडे बघत असतात, कोण येणार आहे कोण येणार आहे. तिसऱ्यांदा परत म्हणतात, बाकी बिहारी हजीर हो. आणि खरोखरच हातात काठी आणि खांद्यावर घोंगडी घेऊन देवा माणसाच्या रूपात तो देव येतो आणि त्या कस्टडीत उभा राहतो. नंतर ना जज साहेब म्हणतात, हे खरं आहे का, यांनी पैसे दिलेत का, ह्या शेतकऱ्यांनी पैसे दिलेले आहेत का. तर तो म्हणतो, हो दिलेले आहे. काम कस काय, तू का असं म्हणतोय. तर तो म्हणतो, या सावकाराच्या घरात जा, ह्या रूम मध्ये जा, 4 नंबर खोली आहे त्या रूम मध्ये जा. आणि तिथे 2 कपाट आहेत. त्या एका कपाटात आतील कप्पा आहे, त्या कप्प्यामध्ये 4 फायली आहेत. त्या 4 फायलीमधील 5 नंबरच्या पानावर लिहिलेलं आहे, ह्या मोहन शेतकरीने 5व्या मुलीसाठी घेतलेले कर्ज मला दिले आहे म्हणून. सगळे आश्चर्याने बघतात. त्या कायद्याच्या माणसाला त्या सावकाराच्या घरी पाठवले जाते आणि जसं बाकी बिहारीने सांगितलं तसं तो माणूस कागद घेऊन येतो आणि खरंच त्या कागदावर तसं लिहिलेलं असतं. नंतर न तो जज असं लिहितो की बाकी मोहन शेतकरी ह्याचा काही ह्याची काही चूक नाही आणि सावकारावर शिक्षा ठोकवली जाते आणि सही करतो. तोपर्यंत इकडे बघतो तर काय, कठडीमध्ये देव नसतो. तो जज हा त्याच ठिकाणी राजीनामा देतो. म्हणतो, मी देवाला कठडीत उभं केलं, उद्या वर मी गेल्यावरती देव माझी परीक्षा घेणार आहे म्हणून सांगते. नामात खूप पावर आहे. नामस्मरण करत जा, चिंतन करत जा.
साधक सर्व साधक मंडळी एवढे जीव तोडून बोलतात का बोलतात करम महाराज झाले ज्ञानेश्वर माऊली झाले ज्ञानेश्वर माऊलींना पण किती त्रास दिला लोकांनी त्यांच्या आई वडिलांनी देहांत प्रायचित्त केलं तरी लोकांनी त्रास द्यायचं थांबवले नाही आपल्याला तर सर्व सुख सोयी आहे तरी नामस्मरण होत नाही का तर म्हणतात वेळ नाही तर अशा प्रकारे मला इथे बोलण्याची संधी दिली तर मी इथे थांबते मी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी परम भाग्य समजते इथेच थांबते जय हरी पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञान देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय गुरु संत तुकाराम महाराज की जय सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय सच्चिदानंद रामदास भगवान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय संत श्रीपाद बाबा व संत रामदेव पालखी सोहळा गेले 21 वर्ष आळंदी ते पंढरपूर हा पायी वारीचा आनंद घेत असतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील प्रत्येक जिल्ह्यातील वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये येत असतात अगदी मोल मजुरी करणारा पासून त्याच्या अध्यक्षा दिशापर्यंत असे सर्व साधक मंडळी पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित असतात त्यामध्ये आमच्या पल्लवी सारखे आमच्या विजय सारखे तुषार भाऊ सारखे मौरी सारखे लाल लाल लेकर तुकाराम महाराज म्हणतात कुळी कन्यापुत्र होती जे सातवे तयाचा हरिक वाटे देवा पल्लवीचं लग्न झालं मालक माळकरी होते घराणं माळकरी होतं चाकणचं अतिशय प्रतिष्ठित घराणं होतं पण अनुग्रह म्हणलं गोटीचा बाबा म्हणलं की सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडतात त्याप्रमाणे कित्येक वर्ष या लेकीला इच्छा असून वारीला येता आलं नाही इच्छा असून कार्यक्रमाला येता आलं नाही पण अंतकरणातलं गाराणं कुणाला सांगायचं पण त्या लेकरानं आपलं गाराणं रोज बाबां जाऊ सांगव बाबा मी सासूरवासीने मी काहीच करू शकत नाही पण तुम्ही माझ्या एका बाजूला माऊली महावैष्णव उभा राहतात एका बाजूला तुकोबारा राहतात माझी इच्छा आहे की प्रत्येक एकादशीला आळंदीला यावं देऊला जावं पंढरपूरला जावं पण मी सासूरवासीने नाही जमलं मला पण बाबा तुम्ही सांगितलं ना तुकोबाराचा निरोप आम्हाला दिला ना ठाईचं बैसुनी करा एक चित्त आवडे अनंत आळ बाबा बाबा मला जमेल तेवढं माझ्या प्रपंचा हा सगळा गाडा ओढत असताना
मी करण्याचा प्रयत्न करते. फक्त पांडुरंगा बाबा एकच इच्छा आहे की माझा जो जोडीदार आहे, माझे जे मालक आहे, त्यांनाही हा मार्ग मिळावा की जेणेकरून या प्रपंचाचे गाडीचे दोन्ही चाक व्यवस्थित होतील आणि माझा प्रपंच होईल आणि परमार्थही सुखाचा होईल. मला वाटतं लग्न झाल्यानंतर किती वर्षी दाजीने अनुग्रह घेतला, 5 वर्ष अट्टास केला या लेकराने पल्लवीनी. महाराज एक अगरबत्ती जर घरामध्ये लावली तर सुगंध हा शेजाऱ्याला देखील जातो बर, हे आपल्या सर्वांना श्रुत आहे. मग पल्लवीने 5 वर्ष अखंड त्या भगवंताचं नामस्मरण केलं, अखंड त्याचा ध्यास केला आणि ताव फोडला की माझा प्रपंच आणि परमार्थ जर सुखाचा व्हायचा असेल पांडुरंगा तर माझ्या मालकाला दिशा दाखव. आणि योग आला 5 वर्षानंतर, बाबा ज्या नामाचं अखंड नामस्मरण मी केलं ते माझ्या मालकाला मिळावं इच्छा केली आणि जे जे इच्छा करू ते ती पूर्वी कल्पतरू. ज्ञानोबरा म्हणता कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय उणे त्याला सांगा तुझी. कल्पतरूच्या झाडाखाली जो बसेल अरे इच्छा करावी आणि ती पूर्ण न व्हावी असं कधी होईल का? जर असं होईल तर मग ते शब्द माझ्या साधुसंतांचे खोटे ठरतील. पण नाही महाराज, ते शब्द खरे ठरले आणि आदरणीय हरिभक्तपरायण उत्तम महाराज गवते आणि गवतेताई यांचे जवाई आणि आमच्या पल्लवीचे मालक अनुग्रहित झाले. महाराज ज्या वेळेला त्या मालकाला अनुग्रह मिळाला त्यावेळेला याच लेकीला जो आनंद झाला तो आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला. आईला जो आनंद झाला तो आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला. वडिलाला आनंद झाला तो आम्ही डोळ्यांनी पाहिला. मंडळी या महाराष्ट्रामध्ये असे अनेक घटना घडल्या की आधी मुलीने अनुग्रह घेतला आणि अनुग्रह घेतल्यानंतर लग्न झाल्यानंतर त्या नांदायला गेल्या आणि नांदायला गेल्यानंतर त्यांनी अट्टहासाने नामचिंतन केलं. त्याचा परिणाम मगाशी ताईने सांगितलं की एक मुलगी जर जन्माला आली आपल्या घरामध्ये तर ती 21 कुळ्या आपल्या आईवडिलाच्या आणि 21 कुळा आपल्या सासू सासऱ्याच्या कलकडच्या त्याचा उद्धार होतो. तर मला वाटतं हे म्हणणं फक्त आपण ऐकलं असेल पण आम्ही मात्र ते अगदी अनुभवाने डोळ्यांनी पाहिलं. या पल्लवीनी 13 वर्षाचे असताना अनुग्रह प्राप्त झाला. लहान लहान लेकरं होते 5-5, 6-6 वर्षाचे. महाराज त्यावेळेला आमच्याकडे काही साधनं नव्हती, मोटरसायकल सुद्धा नव्हती. सायकल होती का नाही तेही माहीत नाही. पण बाबा आले कळलं पुणे जिल्ह्यामध्ये की महाराज एक गाडी कुठलीही भाड्याने ठरवायची, त्या गाडीमध्ये जर 10 लोक बसत आहेत आम्ही 20-20 लोक बसून वागुली काय. अगदी या पुणे परिसरामध्ये कुठेही बाबा आले की या लेकराला कडेवर घेऊन आम्ही त्या कार्यक्रमाला हजर व्हायचो. असं ताईनं मगाशी एक अनुभव सांगितला ना आपल्याला, बाबा लाल मालामध्ये कार्यक्रम होता पुण्यामध्ये कसबा पेठमध्ये बाबाचं कीर्तन होतं आणि मग आम्ही जायचं ठरवलं. पण जायला PMT पण यायचं काय? पण असा निश्चय होता की आपण जर गेलो तर देव आहे ना आपल्या पाठीमागं, येऊ आपण कसे तरी. राक्षताई असतील, गवतेताई असतील, अवे लहान लहान लेकरं होती यांची. विजू ही पल्लवी, आमच्या राक्षताईची ती रुपाली, दीपाली, लहान लहान लेकरं होते. जायचं आपण बाबाला भेटायचं, काही झालं तरी घोर नाही, यायचं कसं हो. महाराज त्यावेळेला 11 वाजता शेवटची PMT बंद व्हायची. आम्ही सगळे गेलो, बाबाचं कीर्तन ऐकलं आणि त्या बाबाचं दर्शन झाल्यानंतर महाराज स्वर्ग थिटावाटावा अशा प्रकारचा आम्हा सगळ्यांना आनंद झाला. कीर्तन संपलं 11-11:30 आणि आम्ही PMT स्टॉपवर आलो तर गाडी निघून गेलेली. काय करायचं मग, आता भोसरीला जाणारी गाडी नाही, मग निगडीला जाणारी गाडी पकडू, नाशिक फाट्यावर उतरू आणि एखादं प्रायव्हेट वाहन मिळालं तर त्यामध्ये आपण जाऊ. पण तो पूर्वीचा काळ होता, कासारवाडी नाशिक फाटा, आता आपल्याला ते सगळे शोभिवंत दिसतंय पण त्यावेळेला निर्जन अशी झाडी होती घरदाट की तिथं तुम्ही पाहिली नाही, की तिथं उतरलं तर भीती वाटेल अशा प्रकारची. आणि हे लाल लाल लेकरं आमच्या बरोबर आणि आम्ही काळजीताही होते त्यावेळेला, अशी काही जवळची चांगली मंडळी होती.
शिंदे काका असतील, मावशी असतील, ही आम्ही सर्व मंडळी लहान लहान लेकरं घेऊन तिथं उतरलो महाराज. 5 मिनिटं 10 मिनिटं प्रायव्हेट वाल्याला हात द्यायचो, पण कुणीही गाडी थांबवत नव्हतं. जवळजवळ तासभर आम्ही रात्री 1-1.5 वाजला एकही वाहन थांबायला तयार नाही. त्यावेळेला पल्लवीनं सांगितलं ना की आम्ही निश्चय केला की इथून कासारवाडीपासून तर भोसरी जवळजवळ 5 ते 6 किलोमीटरचं अंतर आहे रात्री 1:30 वाजता. आता तुम्ही आम्ही वारी केली असेल, पण आम्ही सद्गुरू घरच्या वारी करणारे आम्ही लेकर हो रात्रीचे 1:30 वाजता हे लेकर कडेवर घेऊन कसं जायचं. पण महाराज ज्यावेळेला आम्ही निघालो ना, तुम्हाला खोटं वाटेल, हे लहान लहान लेकरं आमच्या पुढं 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 आम्ही त्यांच्या पाठीमाग. महाराज आम्ही पुढं आलो, चौकात आलो, पोलीसची व्हॅन केव्हा वाय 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 करत आली. एवढ्या रात्रीचे हे लोक कोण आहे? 1:30 वाजता मग त्यांनी आम्हाला बोलवलं, तुम्ही कोण आहे, कुठं चालले? मग त्यांना सांगितलं आमचा असा असा बाबाचा कीर्तनाचा कार्यक्रम होता, तो संपला, आता वाहन नाही म्हणून आम्ही पायी चाललो. महाराज त्याने देखील आम्हाला सॅल्यूट ठोकला की अरे परमार्थ करणारी माणसं अशी पण 1:30 वाजता. त्याने सांगितलं जा काय काय तुम्हाला कायच काळजी करू नका, पोलीस स्टेशन मध्येच लागतं ना भोसरीचं. हा तिथून मग अक्षरशः आम्ही पोलिसाचा आम्हाला आधार मिळाला. म्हटल्यावर म्हणले तुम्ही जा, तुम्हाला काय काळजी करू नका. महाराज 1:30-2:30 वाजता आम्ही घरी पोहोचलो. म्हणजे एवढी तळमळ आणि एवढी निष्ठा असणारी ही लेकरं. लग्न झालं, पण लग्न झाल्यानंतर महाराज खऱ्या अर्थानं 21 कुळाचा 1 उद्धार तर झालाच, पण आता त्याही कुळाचा उद्धार करणारी आमची पल्लवीताई सुंदरताईनं अनुभव या ठिकाणी मांडला. आणि मला वाटतं परमार्थामध्ये अनुभव आल्या अंगा ते या जगात येत असे. जगाला पांडित्याची गरज नाही. तुकोबाराने आयुष्यभर परमार्थ केला. तुकोबाराची गाथा जर आपण वाचली तर तुकोबाराच्या गाथेमध्ये पांडित्य तुम्हाला मिळणार आहे. तुकोबारायचा एक एक अनुभव तुम्हाला वाचायला मिळेल. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणता तुम्हाला रामस्वरूप होता येईल हे तुकोबारायनी हो प्रूफ केलं. तुकोबाराय अक्षरशः राम झाले, देवस्वरूप झाले. देव पहावायसे गेलो, देव तेथेची होऊन ठेलो. पण हे घडलं कशामुळं? तर बाबाजी चेतनासारखे समर्थ सद्गुरू भेटले. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार इलांगिकार तुका म्हणे. तुकोबाराच्या जीवनामध्ये बाबाजी चेतनासारखे महान सद्गुरू प्राप्त झाले. लावणी हात कृवाईला माथा, सांगितली चिंता न करावी, मस्तकावर हात ठेवला आणि मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय फळते थोड्या. मुख्य महाविष्णू पासून आलेली नामाची परंपरा तुकोबाराला प्राप्त झाली आणि त्या नामाच्या जीवावर नामाच्या चिंतनावर नामाची बळे नभिऊ सर्वता कळीकाळाचे माथा सोटे मारू. सावता बाबांनी ज्याप्रमाणे आपला नामाचा अनुभव सांगितला तसा तुकोबारायनी त्या नामाचा अखंड चिंतन केलं आणि त्या नामाच्या जोरावर महाराज जगामध्ये या विश्वामध्ये अशी घटना घडली नाही. आपण प्रवचनामध्ये एखाद्याचा दसक्रिया असेल तर वैकुंठवासी आमके आमके, कैलासवासी टमके टमके, असं असं बोलतो आपण. पण वैकुंठवासी कैलासवासी काय भानगडे, तर तुकोबारायनी या समाजाला वैकुंठाला जाता येतं, वैकुंठ आहे आणि तेही सदेह वैकुंठाला जाता येतं या जगाच्या पाठीवर असं एकच उदाहरण आहे की देह घेऊन वैकुंठाला गेले. म्हणजे सर्व कशामुळं घडलं तर तुकोबाराय म्हणतात मी तो अल्पमतीहीन काय वर्ण तुमचे गुण उदकी तारिले पाशाल हे मैमान नामाचे. तुकोबाराय म्हणतात मी अल्पमतीहीन आहे. आणि मला वाटतं पल्लवीची पहिली वेळ आहे की ती प्रवचनाला म्हणजे तयार झाली. आणि मला वाटतं ते आम्ही सांगून नाही झाली, तयार माऊली असेल, आमचे तुषार भाऊ विजय भाऊ असतील हो यांनी काय केलं, फक्त सांगितलं पल्लवी तू फक्त काय तुला येईल ते अनुभव सांग. बाबा नेहमी म्हणायचे, मला आठवतं ज्यावेळेला बेलवंडीला हजारो महाराष्ट्रातल्या साधकाचा वैष्णव मेळा भरला आणि बाबाचं असं नव्हतं की आधी सांगायचं नाही की तुला प्रवचन करायचं, ते डायरेक्ट तिथून बोलवायचे, त्या ताईला बोलवा त्या भाऊला बोलवा, तिथून उठायचं आणि बाबाने सांगायचं चल बस प्रवचनाला. आता 2 दिवस तरी सांगितलं की तुला प्रवचन करायचं. बाबाच्या समोर परीक्षा होती साधकाची. मी पकवादार होतो आणि गोपाळेदाचं कीर्तन चालू होतं, गोपाळे बाबा हार्मोनियमवर होते. बाबाचं कीर्तन गोपाळेदाचं कीर्तन रंगामध्ये आला, मस्त सगळे साधक
अगदी आनंदामध्ये उड्या मारतात तेवढ्यामध्ये बाबांनी गोपाळे बाबाला बोलवलं, गोपी सगळं म्हणायचे काय म्हणजे आता वाजत जर कोण नाही, त्यावेळेला किरणमुळे आम्ही फक्त एक दोघं तिघं आम्ही वाजवायला असायचो, तर तिथं वाजवायला कोण, गोपाळे बाबा मग पखोद्यावर बसले आणि गोपाळे जायचं कीर्तन वाजवायला कीर्तन सुरू झालं. मला बोलावलं बाबांनी, मला कशाला बोलावं माहित नाही. बाबांनी एक नाही दोन बाबाच्या जवळ फेटा होता ना बाबाचा, तो घेतला माझ्या फेटाला माझ्या डोक्याला बांधायला सुरुवात केली. सांगा प्रवचन कीर्तन कशाबरोबर खातात माहित नाही आणि फेटा बाबांनी बांधला. आता मग बाबांनी जेव्हा फेटा बांधा सुरू झाला आमची काय अवस्था झाली असेल तुम्ही जाणू शकता. पण महाराज करील ते काय नो हे महाराज परी पाहे बीज शुद्ध अंगी. जर साधकाची निष्ठा साधकाचा भाव जर असेल तर महाराज बाबांनी फेटा बांधला, आम्ही गरबडा गरबडा लोळलो बऱ्याच वेळ. पण त्याने सांगितलं भाऊ हे तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला नाही बोलताल काय तो मॅम चार शिवे तर देता येतील ना. आणि ज्यावेळेस चार शिवे म्हटलं त्यावेळेला मात्र मग मागे तयार झालो अगदी मस्तपैकी. बाबांचा फेटा बाबाचं उपरणं घेतलं आणि डोळे बंद केले, बाबाचं स्मरण केलं, माऊली नणावतो करावं जयघोष केला, पांडुरंगाचा जयघोष केला आणि त्या कीर्तनाला सुरुवात केली. पहिलं कीर्तन डोळे बंद करून दीड तास झाले. एरवी चक्री कीर्तन तास भर होऊ देत नाही पण दीड तास कीर्तन बंद नाही केलं लोकांनी. गोपाळे बाबा पखवादावर, गोपाळीताई पेटीवर आणि बाबा दोन्ही बाबा समोर. महाराज तुकोबाराय म्हणतात मी तो अल्पमती हिनं काय वरलो तुम्ही. हे नामाचं खरं महत्व, ही नामाची किमया आहे. म्हणून बाबाने प्रत्येकाला नाम दिलेले. जो साधक अंतकरणापासून नामाचं चिंतन करत असेल ना तर त्याला अनुभव सांगायला काही अडचण नाही. आणि मला वाटतं गेले आता एक 7-8 दिवस वारी सुरू झाली आणि बाबाची लेकर वेळेवाकडे असे बोलतात इतका आनंद वाटतो काय सांगावं, इतका आनंद वाटतो. आता काही मंडळींनी फोन केले की बाबा काही जरा ज्येष्ठ वारकऱ्यांचे बी काही अनुभव आम्हाला ऐकायला मिळावे. म्हणून मी काल दुपारी पोपटबा आयरनला फोन केला, म्हणलं बाबा हे प्रवचन चालले, काही साधकाची इच्छा आहे की आपण जरा ज्येष्ठ साधकांनाही अनुभव सांगण्याची परवानगी द्यावी किंवा संधी द्यावी. तर तुम्ही प्रवचन बाबा म्हणले लय सुंदर चाललं, खूप आनंद वाटतो म्हणले. काय सांगतो म्हणले आपल्याला काय येत आहे, म्हणजे हे पोपट बाबा आयराचे शब्द आहे. म्हणजे लेकराचे बोल बोबडे बोल ऐकायला आई वडिलांना किती आनंद वाटतो हे मात्र जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे. हो तुम्ही ज्या वेळेला बाप व्हाल त्यावेळेला मुलाचं प्रेम कळेल, तुम्ही आई व्हाल त्यावेळेला तुम्हाला आईचं मुलाचं प्रेम कळेल. तसं महाराज या परमार्थामध्ये आपण आलो, आपल्याला अनुग्रह मिळाला, आपण नामाचं चिंतन कधी केलं कधी नाही केलं. पण ज्याला विंचू चावला तो बोंबा मारण्याशिवाय राहील का हो. मग मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक साधकाला हा नामाचा विंचू चावलेला आहे. मग आता ज्याचं जसं चिंतन हा तसा त्याला अनुभव आलेला असेल आणि तो अनुभव शास्त्रसंमत आहे. ज्ञानोपारायणी ज्ञानेश्वरीमध्ये जो अनुभव मानला तो प्रत्येक साधकाला आजही अनुग्रह प्राप्त झाल्यानंतर सद्गुरूची कृपा झाल्यानंतर तो अनुभव आपल्याला प्राप्त होऊ शकतो. हा मला वाटतं या लेकरांनी आतापर्यंत अनुभव सांगितला आणि असाच अनुभव तुम्ही 5 मिनिटं बोला 10 मिनिटं बोला काही अडचण नाही. परंतु समोर बसलेल्या माझ्या साधकांना बाबांच्या कृपाप्रसादित असलेल्या सर्व साधकांना अधिकारी मंडळीला हा आनंद वाटतो. म्हणून तुम्ही यापुढे तुम्हाला एखादा जर फोन आला आणि फोन करणारे आमचे खंधारी महाराज कारण हे फेसबुकचं हे सगळं नियोजन ते बघतात, एखाद्याला जर फोन आला की तुम्हाला प्रवचन करायचं तुम्ही अनुमान करू नका. कारण तुम्हाला जे सांगायचं आहे ते अनुभव सांगायचे. तुम्ही जर नाम घेतलं असेल तुम्हाला जर नामाचा अनुभव आला असेल तर अनुभव सांगणं काही अडचणीचं नाहीये. अरे मला सांगा आपण जर जिलेबीचं जेवण जेवलं तर गुलाबजामुनचं जेवण सांगू का, जर गुलाबजामुनचं जेवण केलं असेल तर आपण श्रीखंडाचा अनुभव सांगू का. मग जो अनुभव तुम्ही घेतला परमार्थामध्ये तो साधकांना सांगायला काही अडचण नाही. मला वाटतं या वारीच्या वाटेवर असं वाटतं आपण वारीमध्येच आहोत. कधी 5 वाजतात आणि कधी ते फेसबुक लाईव्ह चालू होतं असं आम्हाला प्रत्येकाला वाटतं आणि असाच हा अनुभव प्रत्येक साधकाचा आहे. दुपारी एका ताईचा फोन आला, बाबा अहो काल कोणाचं प्रवचन झालं, म्हणलं आपली ताई नाही का खंधारे महाराजाची वर्षात आहे खंधारे तिचं प्रवचन झालं. अहो म्हणले काल काम होतं हो दिवसभर ऐकायला नाही मिळालं. म्हणलं ताई काळजी करू नको तुला ऐकायचं, म्हणले मला पाठवा बरं. म्हणजे ज्याला वेळ नाही ती मंडळी आवर्जून रात्री अक्षरशः 2-2 वाजता रात्रीचे 1-1 वाजता साधक मंडळी हे प्रवचन अनुभवाचे पाहतात.
नाही तुमच्या हरिपाठ पाठ, नाही तुम्हाला ज्ञानेश्वरीचं ज्ञानेश्वरीच्या ओव्यापाठ, नाही तुमचा भागवताचा अभ्यास, पण तुम्हाला नामाचा अनुभव आहे ना। म्हणून साधकांनो, तुमच्या सगळ्यांच्या चरणे विनंती करतो, हा अनुभव तुम्हाला बोलावा लागेल, तुम्हाला सांगावं लागेल। मला वाटतं पल्लवी ताईनं तिच्या आयुष्यामध्ये हळूहळू हळूहळू 5 वर्षे का होईना सांगितला तेव्हा तर पाहुणे तयार झालेत ना। का आपण सांगायला गेलो होतो त्यांच्या घरी की नाही पाहुणे तुम्ही अनुग्रह घ्या, मी तर नाही बघितलो, अक्षरशः ते घरी आले। म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच आहे की तुम्हाला जो अनुभव आला तो अनुभव तुम्ही सांगत चला। बाबाचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो, टाइम किती राहिला माहित नाही, 10 मिनिटं टाइम आहे तर 6 मिनिटं काय हरकत नाही। बाबाचा एक अनुभव सांगतो, बा हे बा बोलल्याशिवाय तुम्हाला हे कळणार नाही। लांबचं सांगत नाही, आमचे शेजारी अगदी जन्मजात पिढ्यानपिढ्या या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसाला आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ, भजन असेल कीर्तन असेल या सगळ्या गोष्टी करणार। लग्न झालं आणि बायको मिळाली धरणाच्या काठची, नदीच्या काठची। मग आता नदीच्या काठचे लोक काय करतात, अहो माशेशिवाय जमत नाही त्यांना, प्राण गेला तरी ते सोडतात। महाराज लग्न झालं, मुलगी नांदायला आली, पतीनं सांगायचा प्रयत्न केला, अगं आपण सगळे वारकरी संप्रदायाचे लोक आहोत, तू असं काही करू नको, आपण बोललं पाहिजे। मला काय बोलायचं की आपल्याला अनुभव आलेला हा आपण दुसऱ्याला सांगितला पाहिजे, आणि आपल्याला जर दुसऱ्याला सांगायचा झाला तर काही थोडीफार तरी आपल्या मनाची तयारी पाहिजेच ना। महाराज लग्न झालं, एक मुलगा झाला, दुसरी मुलगी झाली, तिसरी मुलगी झाली, मुलीचं लग्न झालं, पण बाई ताई काय ऐकायला तयार नाही महाराज। पण योगायोगानं आम्ही जिथं राहतो त्यांनी तिथं खोली घेतली, घर घेतलं आणि ती आमच्या शेजारी राहायला आली। आता शेजारी राहायला आल्यानंतर दिवसभर आपण कामाला जायचो त्याच्यामुळे काही माहीत नाही, पण रविवारच्या सुट्टीच्या दिवशी घरी असलं की बरोबर मालक कामाला गेले, म्हणजे माळकरी महाराज गेले कामाला की बरोबर ती झिंग्यावाली बोंबीवाला बाई यायची, आणि ती आली की महाराज तिनं ते रोज नाही तिसऱ्या दुसऱ्या दिवशी घ्यायचं, आणि ते बोंबील घरामध्ये केल्यानंतर किती सुगंध सुटतो तुम्हाला सगळ्याला माहीत असेल। पण आम्ही आमच्या आयुष्यामध्ये तो कधी पाहिला, पण महाराज सुट्टीच्या दिवशी घरामध्ये झोप येत नव्हती हो, ते वास पाय ऐकला की घरातून बाहेर पडावं लागायचं। मग एक दिवस गेलो, म्हणलं काका अहो त्या ताईला सांगा हो, एकच दिवस सुट्टीचा दिवस असतो आणि ते बोंबील केल्यावर घरात, रविवार तर महत्वाचा दिवस त्यांचा, तर तुम्ही सांगा हो तेवढं। महाराज आई वडील माळकरी आम्ही सगळे घरातले माळकरी, पण काय करावं म्हणले सांगायला ऐकत नाही, बऱ्याच वेळा सांगून प्रयत्न केला। म्हणलं काका बाबाच्या कृपेनं 2 शब्द मी तुमच्या ताईला बोलू शकतो का? अहो म्हणले आमचं ना ऐकलं तर तुमचं काय ऐकणार आहे। महाराज बाबाच्या नामाची काय पावर आहे तुम्हाला सांगतो, आता ते खातात म्हणल्यावर मी आयुष्यभर त्यांचा उमरा कधी ओलांडला नाही, का तांब्याभर पाणी पिलो नाही त्यांच्या घरचं, पण त्या दिवशी ठरवलं काय होईल तर होईल जायचं बोलायचं, आणि म्हणून ज्या वेळेला गेलो आणि हात जोडले ताई एक तुमच्या पेक्षा जर वयाने मोठा असेल तर मी तुमचा लहान भाऊ आहे, मोठा असेल तर मी तुमचा मोठा भाऊ आहे, आणि लहान जर असेल तर मी तुमचा लहान भाऊ आहे ना, त्याने बोलतो बाबा आतापर्यंत तुम्हाला कोणी काय सांगितलं काय सांगितलं मला माहित नाही, पण आता मी 10 मिनिटं तुमच्याशी संवाद साधतो तेवढं माझं ऐका। बाबाचं स्मरण केलं, माऊली नरोबा तुकोबाराचं पांडुरंगाचं स्मरण केलं आणि आयुष्यातला अनुभव त्यांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला। तुम्हाला खोटं वाटेल, 15 मिनिटाला ताईच्या डोळ्यातून गंगा यमुना सुरू झाल्या की अरे मी आयुष्यभर एवढ्या मोठ्या पांडुरंगाच्या भक्ताच्या घरी आले, पण मी किती पापी, काय किती केवढं पाप केलं, माझ्या पांडुरंग समान माझ्या मालकाला मी मालकाने सांगितलं सगळे सांगितलं पण नाही ऐकलं। पण त्या दिवशी मला शब्द दिला, महाराज आता यानंतर तुम्हाला बोंबीलचा वास तुमच्या घरात येणार नाही, एवढं मात्र मी नक्की पाळतो। महाराज त्याच्यानंतर 4-6 महिने गेले, खरंच त्यानंतर ती गोष्ट बंद झाली त्यांच्या घरामध्ये, पण एक दिवस आचार्याचा धक्का असा बसला की ती त्या एका दिवशी एकादशीला ताई उठली, आळंदीला गेली आणि माऊली ज्ञानराजेच्या समाधीचं दर्शन घेतलं, माळ गळ्यामध्ये घातली आणि माळ घालूनच घरी आले, आणि घरी आल्यानंतर सांगितलं की महाराज
आता मला जो आमच्या मालकाला अनुग्रह दिला तो अनुग्रह पाहिजे. महाराज त्या दिवशी जर सांगितलं नसतं, जर मी त्या ताईशी आता ओळख नाही पाळख नाही काय नाही पण जर संवाद साधला नसता तर त्या ताईला तो प्रसाद मिळाला असता का? पण मी माझ्या मनाची तयारी केली आणि ताईशी बोललो बहीण म्हणून, तर माझ्या बहिणीनं ऐकलं आणि आज त्यांच्या घरामध्ये अक्षरशः सगळे घरातले मुलं, अगदी मुलगा इंजिनियर आहे पण तो मुलगा देखील आज नामधारक आहे. किती आनंद वाटतो. आणि शेजारी जर नामधारक असतील तर, आणि योगायोगाने तुम्हाला मी सांगतो सगळे खाणारे पिणारेच होते आमचे शेजारी, पण आपण गप्प नाही राहिलो, वेळोवेळी सांगत राहिलो. त्याचा परिणाम मला असा आनंद आहे की आता आमची आर्धी कॉलनी मात्र नामधारक आहे. पण हे सांगितल्याशिवाय त्याच्यापर्यंत पोहोचलं का ते? तर तुम्ही जिथे असाल तिथे जो बाबांनी तुम्हाला हा नामाचा प्रसाद दिला आणि जो अनुभव तुम्हाला आला तो वेडा वाकडा तुम्ही आईला, आई जर माळकरी असेल अनुग्रहित नसेल तर आईला सांगा, बाबाला सांगा, भावाला सांगा, बहिणीला सांगा. मी स्वाभिमानाने सांगतो या वारीच्या वाटावर ज्या वेळेला बाबांची 1998 साली वारी सुरू झाली तर पूर्वी विदर्भातून वारकरी पहिला मी होतो. पहिला वारकरी बाबाच्या या वारीच्या वाट्यावर पहिला मी वारकरी होतो. पण आज स्वाभिमानाने सांगितलं 21 वर्षामध्ये जवळजवळ माझ्याकडचे आणि लग्न झाल्यानंतर मिसेसकडचे सगळे मंडळी अनुग्रही झाले. खंदारे महाराज आले, खंदारे महाराज अनुग्रही झाले, खंदारे महाराजाचं लग्न झालं. खंदारे महाराजाच्या लग्नानंतर हा त्यांच्या तिकडचा सगळा परिवार आता वारीला संत श्रीपाद बाबा रामदास पालखी सोहळ्याबरोबर स्वाभिमानानं सांगेन की आमच्या रक्ताचे का होईना ते सगळे 300 ते 250 वारकरी आमच्या नात्यातले वारी बरोबर असतात. मग हे बोलल्याशिवाय झालं का? हे सांगितल्याशिवाय झालं का? हा वारीचा परिणाम आम्ही अनुभवला आणि आम्ही तो वारीचा अनुभव या जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला तर खूप आनंद आहे, समाधान आहे. असाच हा वारीच्या वाटेवरचा हा प्रवचनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी श्रवण करत जा आणि श्रवण करत असताना आपल्याला आलेला अनुभव तुम्ही आम्हाला फोन करत जा की महाराज आम्हाला बोलायचंय. अहो दिवस पडला आपल्याला 5 ते 6, 6 ते 7 हे प्रवचन दोन वारीच्या वाटेवर दिवसभर जसा सत्संग असतो तसा आपण सत्संग दिवसभर चालू ठेवू. पण तुमचा फोन आम्हाला आला पाहिजे की आम्हालाही बोलायचा, आम्हाला अनुभव सांगायचा. मला वाटतं ताईने अनुभव सांगितला अगदी उज्ज्वल अशा प्रकारचा अनुभव आपल्या समोर मांडला. आमचंही अंतकरण भरून आलं, आमचाही कंठ सद्गती झाला, आम्हालाही पूर्व आश्रमामध्ये बाबाच्या सहवासामध्ये जायला मिळालं आणि वारीमधला आनंद आम्हाला मिळाला. तसाच आनंद आपण सर्व घेत जा आणि आपल्याला जो अनुभव आला तो सर्वांना देत जा अशी मी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आता यानंतर आपल्या आता माझं मधीच आता हे भारूड सुरू झालं ते आपण सर्वांनी गुण मानून घ्या. आता यानंतर हरिभक्त परायण आमच्या वारीच्या वाटेवर मला वाटतं माळशिरसच्या मुक्कामी दरवर्षी आम्हाला अगदी पती पत्नी दोघंही मुलाबाळासह या वारकऱ्याला प्रेमाची भेट देण्याकरता जे दरवर्षी हजर राहतात आणि दरवर्षी आम्हाला आपला परमार्थातला अनुभव कीर्तनाच्या माध्यमातून माळशिरस या ठिकाणी देतात ते हरिभक्तपरायण जैनेंद्र महाराज नरवडे ते आजही माळशिरसच्या मुक्कामावर आलेले आहेत. पण पाऊस चाललाय बाहेर तर कीर्तन काय होणार नाही कारण बाहेर पाऊस चालू आहे, आपल्याकडे काय तशी व्यवस्था नाही. तर आज आपल्याला सर्वांना या पावसाच्या या कामामुळं आपण सगळ्यांनी तंबूमध्ये बसून राहायचं पण कुणी झोपायचं नाही, कुणी अंग टाकायचं नाही. महाराजाचं प्रवचन लाईव्ह सुरू होणार आहे, आपण तंबूच्या दारात बसून का होईना. हा कुणी छत्रे घेऊन या, कुणी काही कापडे घेऊन या आणि समोर येऊन बसा काही मंडळींनी आणि काही बाकीच्या मंडळींनी आपापल्या तंबूमध्ये बसा आणि सगळ्यांनी या प्रवचन श्रवणाचा अनुभवाचा आनंद घ्या अशी मी आपल्या चरणी विनंती करतो. हा बरोबर 6 ते 7 या ठिकाणी महाराजांचं प्रवचन होईल आणि त्यानंतर हरिपाठ होणार आहे आणि तो हरिपाठ तर आता वारीचा हरिपाठ तर मग तुम्ही पाहत आहात. हा तो वारीचा हरिपाठ आपण सर्वांनी आनंदामध्ये घ्यावा, आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. जसे तुम्ही काल वडापावच्या मेनूमध्ये सर्व समावेश तुमचे सगळ्याचं तुम्ही सगळे हजर होते तसे आजही हरिपाठामध्ये सगळेजण आपण या आणि हरिपाठाचा आनंद घ्या अशी आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तो जो हरिपाठ आहे तो गेले मला वाटतं 13 तारखेपासून संत श्रीपाद बाबा व संत रामबाबा पालखी सोहळा या नावाने युट्यूबवर चालू आहे. आता हे फेसबुकवर चालू आहेत प्रवचनाचे कार्यक्रम आणि हरिपाठ आणि काकड आरती सकाळची जी आहे तर ते युट्यूबवर लाईव्ह आहे. तर तेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवढं तुम्हाला जमेल प्रपंचातला काम बाजूला ठेवून तर सकाळी काकड आरतीला हजर राहत जा, संध्याकाळी हरिपाठाला राहत जा,
दिवसभर काही प्रवचनाचे कार्यक्रम, आता इथून पुढे थोडे दिवस राहिले तर जास्त प्रवचन ठेवण्याचा ही मंडळीला मी विनंती करेन की हा जेवढा अनुभव सांगता तेवढं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा अशी मी सगळ्यांच्या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आज माझी या ठिकाणी अचानक सुरू झालेली बडबड या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हरी. पुंडरीक वरदा विठ्ठल श्रीनाथ तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. सच्चिदानंद रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. संतन की जय.